नाशिक शहरात वाढत असलेल्या कोरोनाच्या आजाराने शहरातील सर्वच रुग्णालये हाऊसफुल झालीत। कोरोनाबाधित रुग्णांची परवड होऊ नये म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या संकल्पनेतून पंचवटीतील मिनाटाई ठाकरे क्रीडा संकुलामध्ये कोविड सेंटर उभारण्यात आलं। भुजबळ नॉलेज सिटी, नाशिक महानगरपालिका, समता परिषद आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं इथे बाधित रुग्णांवर उपचार करण्यात येत आहे। 8 दिवसांपूर्वी हे कोविड सेंटर सुरू झालं। सद्यस्थितीत अनेक कोरोनाबाधित रुग्ण इथे उपचार घेत आहे, तर दुसरीकडे या सेंटरमधून रुग्ण पूर्णपणे बरे होऊन बाहेरही पडत आहेत, त्यामुळे कोविड सेंटरमधील रुग्णांना मोठा दिलासा मिळतोय। कोविडमुक्त झालेल्या रुग्णांना माजी खासदार समीर भुजबळ, शहराध्यक्ष अहमदास खैरे यांच्या हस्ते पुष्प देऊन अभिनंदन करण्यात आलं। याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस संजय खैरनार, कैलास मुदलियार, गौरव गोवर्धने, समाधान जेदुरकर, संतोष जगताप उपस्थित होते। कोविड सेंटरमध्ये रुग्णांवर उपचार करताना दुसरीकडे त्यांच्या आरोग्याची पूर्णतः काळजी घेतली जाते, शिवाय मानसिक संतुलन बिघडू नये म्हणून करमणुकीची साधने, वाचनालय, मोठ्या LED स्क्रीन लावण्यात आले आहेत। शिवाय 2 वेळेस सकस आहार, ज्यूस, नाश्ता, शुद्ध पिण्याचे पाणीही देण्यात येत आहे। उमेश सावंतकर, दिशानुस, नाशिक।